कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवार जिल्हास्तरीय अरण्यवासी हक्कासाठी आंदोलन. कायद्याच्या चौकटीत जागृती आंदोलन भटकलच्यान सुरुवात. कारवार अरण्य हक्क कायदो 2006च्या योजनेअंतर्गत अरण्यवासी अर्जी नामंजूर जाल्ल्यान जिल्ह्याच्या अरण्यवासी जीवन जगचे कठीण झाला. न्यायालयाचो आदेश असून बी न्याय मेळना. अरण्य खाते परत तेमका जागो खाली करचे नोटीस दिता म्हण अरण्यवासियान आक्रोश व्यक्त केला. जिल्ह्याच्या 88,000 अर्जीपैकी 73,000 अर्जी तिरस्कृत केलात. सरकारान अरण्यवासियाक हक्क साबीत करूक 3 पिढ्याचे दाखले हजर करूक सांगचे हे नियमा भायर असून हेतूत बदल करून सरकारान अट शिथिल करून योग्य न्याय दिवूं जाय म्हण हक्काच्या जनजागृती खातीर हजारांची संख्येन भाग घेवन या आंदोलनाक भटकळाक सुरवात केल्ली असून येवच्या 6 डिसेंबराक कारवारात महाआंदोलन करून तिरस्कृत केल्ल्या अर्जेचेर पुनर्विचार करसाठी सरकाराले लक्ष वेधतले अशे या वेळार सांगले. न्याय मेळना जाल्यार हेच फुडें हे आंदोलन आनी उग्र करचे हेचे खातीर अरण्यवासी सज्ज आसात अशे या वेळार अरण्यवासिया तर्फे सरकाराक स्पष्ट इशारो दिला. ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ವಿಧಾನಸೌಧ ಬೆಂಗಳೂರು ಇವರಿಗೆ ಅಡ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಅರಣ್ಯ ಹಕ್ಕು ಕಾಯ್ದೆ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಪಾರಂಪರಿಕ ಅರಣ್ಯವಾಸಿಗಳಿಗೆ ಸಾಗುವಳಿ ಹಕ್ಕು ನೀಡುವಾಗ ನಿರ್ದಿಷ್ಟ 3 ತಲೆಮಾರಿನ ದಾಖಲೆ ಆಗ್ರಹಿಸುವುದು ಕಾನೂನು ಬಾಹ್ಯವನ್ನು ನಿರ್ಧರಿಸಿ ಅರಣ್ಯ ಹಕ್ಕು ಕಾಯ್ದೆಯ ಪೂರಕ ಕಾನೂನು ಅಂಶದಂತೆ ಸಾಂದರ್ಭಿಕ ದಾಖಲೆಗಳಿಗೆ ಸಾಗುವಳಿ ಹಕ್ಕು ನೀಡುವ ಕುರಿತು ಒಂದು ವಿಸ್ತೃತವಾದ ಮನವಿಯನ್ನ ಅವರು 50 ದಿವಸ ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಸದರಿ ಮನವಿಯನ್ನು ಕೆಲಸವನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ. ಆಮೇಲೆ ತಮ್ಮದು ಏನು ವಿನಂತಿ ಇದೆ ಇದು ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ಬೆಳಗಾವಿ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ರೇಟ್ ಆಗೋಕೆ ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿನದಲ್ಲಿ ಈ ಲೆಟರ್ ಅನ್ನ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. पोंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला.
तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चिनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. जोयडा शिंगरगाव मार्गावर भीकर अपघात. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या शिंगरगाव मार्गात एक ट्रक चालक अपघातात सापडणं. काही घंटेपर्यंत वाहनात अडकून पडलेली घटना जोयडा जगलपेठच्या दांडेली संपर्काच्या सिंगरगाव हिंगा घडली. ट्रक चालक गोयच्या दांडेलीत वैतना पुढल्या नेवच्या वाहनाक वाट देताना नियंत्रण चुकून रस्त्या बाजूच्या होड रुकाक धडक देऊन ट्रक पलटी झालेली घटना घडली. या अपघातात ट्रक चालक शहीद नायकवाडी वय 24 वर्सां हो गंभीर जखमी जावन ट्रकात शिरकून आशिल्ल्यान स्थानिकांनी त्याका खूप प्रयत्न करून सुरक्षित भायर काढले आणि 108 एम्ब्युलन्सा मार्फत रामनगर सरकारी आस्पत्रेत उपचाराक दाखल केले. रामनगर पोलीस ठाण्यार या प्रकरणाची नोंद जाला. पुढे तपास पोलीस करते आसात अशें कळ्ळां. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.